घर काय करते बघ ना, तुम्हा तिघांना लय मारीन मी आणि असा मारीन जर ते थाई केलं नरड जावे ना तुमचं। इको कमी कर जरा, इको कमी कर, हा लक्षात ठेवा। ए तुम्ही इकडे बघा, ए टॅन टॅन टॅन, यस। पाच पर्यंत आपल्याला काय काम नाही, किती करेक्ट? हा ए आजी बस पाच पर्यंत नाही घेणार, नाही उठली लगेच बस तिथं एखादा दिवस इकडे बघ, तिला जागा कर गाईत आईला त्या पुढे। हा बस बसली माझी आई ग भाई, कसा आहे कसा आहे बघा, खडखडीत कसं आहा जीवित चावला वाटतंय, आहे का नाही? तुम्ही मरगाड्याला व्याज थाबाड फोडायला पाहिजे। हा काय सांगतोय, ए ए ऐका, काय रे काय आहे त्या मोबाईल मध्ये काय सारखं कुचू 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 गेटच्या बाहेर गेले की दप्तर पाटील पोरानी केलेलं संडास तोडवा त्याच्या आईला, कळत कुत्री तुमच्या तांगड्यात जात्यात कळत नाही, थोबाड फोडायला पाहिजे। हा सारखं अजून कसा मेसेज आला नाही, अजून कसा मेसेज आला नाही, मी कालच पाठवला होता तिनं अजून कसा मेसेज मिली, ती तुझा मेसेज ऐकून मिली, कालच मिली, बावळत आहे का रे तुम्ही? अरे काय काय काय, मी सगळ्या महाराष्ट्र भारत भर फिरतो, काय चाललंय काय चाललंय? माझा तिजाव जीव है, वो अपनी है, मला रात्रभर झोप लागत नाही। काय वटवागळाची औलाद आहे का रे, तुला झोप लागत नाही? दांडक्यानं फोडून काढल्यावर वर्ण खाल्लं, ए पाचवीच पोरग म्हणताय ओ मेरी है, अरे छड्डी गेली की खाली ए नागड्या, छड्डी घाला इथे का इथे का इथे का, बापानं दिली रे चड्डी, बापानं हात काढून घेतल्यावर नागडा फिरशील लेकाच्या। आणि काय काय साठल्यानं काय मेसेज करता रे, माझ्याकडे मेसेज आहेत, पोरांचे चॅटिंग मी पकडतो वाचतो त्यांना सांग। काय काय चॅटिंग करता, तुझ्यासाठी काय वाटेल ते करायला तयार आहे, तुझ्यासाठी चंद्र तोडेन, तुझ्यासाठी सूर्य तोडेन, अरे भीतीवरचा बल घाला येतोय का ना आलाय का, भीतीवरचा बल तुला, भीतीवरचा बल घालताना शिडी उचडतेस तीन वेळ पडतेस की खाली, हे ना आलाय का अवलत तामधरा दांड का कुठाय दुसऱ्या? हा अरे काय सांगतोय मी, हॅलो लाईट गेली काय, हॅलो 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 हॅलो, तू कुचका दिसतेस जरा, बाहेर आली हा, तुझं काय मला कळेना, हा हॅलो ए ऐका, ए इकडे बघा, ए ऐका काय काय मोबाईलच काय भानगडी काय तुमच्या, हा मम्मीनं काय बोलले की मम्मी तुला कळत नाही का आमचा अभ्यास असतोय बघ, आम्हाला शिक्षकांनी ह्याच्यावर पीडीएफ डाउनलोड करायला सांगितलंय बघ, अभ्यास अभ्यास असतोय, आज सगळी झोपली तर वर चादरी घेऊन आतन आई जागे हाय हाय आय, मग मार तिला गाड एकदाची, म्हणजे तू मोकळी झालीस गाड की तिला, आई जागे हाय आय, अक्कल नाही संडासात मोबाईल घेऊन चालला झाल्या का, संडासात थोबाड फोडायला पाहिजे आई बापान काय चाललं, अभ्यास आहे मग हक्ताना अभ्यास आहे नालाय, काय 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 चाललंय, बाप काय बोलू शकत नाही, आई काय बोलू शकत नाही, लगेच आई बापाला धमकी देता, आई म्हणते एकुलती एक पोरग आहे, एकुलती एक पोरगी आहे, अहो काय बोलू नका, पोरगी मोठी झाली पण पोरगी त्याचा गैरफायदा घ्यायला लागली, पोरग त्याचा गैरफायदा घ्यायला लागले, काय करताय संडासात बसताय, कितनं म्हणताय शुभ सकाळ, तुला काय वास पीस येत नाही का रे, हे नालाय का काय करतायस, काय चंदन करतायस काय, अरे तिथनं शुभ सकाळ भर ज्याला पाठवतंय ते त्याच लायकीच, कुठल्या तर संडासात असतंय तिथनं ते पण पाठवतंय शुभ सकाळ, काय करतोय काय करतोय, आता याने व्हिडिओ कॉल केल्यावर संडाच्या भांड्याच आहे ते, ते म्हणताय नाश्ता चाललाय कुठ, करत्याला खाते का काय औलाद, काय चाललंय तुमचं काय, नाही नाही काय या मोबाईलच्या नावाखाली काय, तुम्ही प्रत्येकी विचार करा तुमच्या आयुष्याचा किती वेळ तुम्ही, ते एक शस्त्र आहे, शस्त्र आहे, आता हा मोबाईल मला अमेरिकेतले माझे मित्र बघायला लागले,
या मोबाईल मधून मला भारतातले लोक बघतायत, हे एक शस्त्र आहे, मी त्याचा तसाच वापर करतोय. हे यातल्या व्हिडिओ एका सेकंदात अमेरिकेमध्ये जातात, एका सेकंदामध्ये कुठे वाटेल तिथे जातात, जगभर फिरतात. शस्त्रासारखा मी वापर करतोय. तुम्ही करताय का त्याचा शस्त्र म्हणून वापर, का ते शस्त्र पोटामध्ये? तुमच्या आयुष्यातला किती वेळ या फक्त एका मोबाईल मुळे व्यर्थ जातोय ते जातोय, आणि चारित्र्यावरती तुमच्या धाग लागतोय. हे तुम्हाला कधी कोणी सांगितलं का? का कशासाठी करताय का? मग हे फक्त प्रबोधन करून मी जायचं का? परिवर्तन झालं पाहिजे. हे परिवर्तन झालं पाहिजे, झालं पाहिजे. मोबाईल आहे तो, आणि या युगामध्ये तो वापरलाच पाहिजे, लाख टक्के वापरला पाहिजे. याच्या विरोधात मी नाही, पण कसा वापरला पाहिजे, कसा वापरला पाहिजे. ऐका पोरीनो, हसलात ना? तुम्हाला माहिती आहे तो मोबाईल तुझ्या हातामध्ये कसा आला? ए खेड्यात राहतो आपण, सामान्य कुटुंबातले मुलं आहे आपण. या 21व्या शतकामध्ये जग मुठीत घेतलं तुम्ही. एका सेकंदात व्हिडिओ कॉल लावल्यानंतर कोसभर दूर असलेल्या, किलोमीटर लाखो शेकडो किलोमीटर दूर असलेल्या मित्राशी मैत्रिणीशी तुम्ही एका सेकंदात बोलू शकता. मुंबईला काय झालंय एका सेकंदात कळतं, दिल्लीत काय घडतंय एका सेकंदात तुम्हाला कळतं. पण पोरीनो, काल रात्री माझ्या बापाला 102 ताप आला होता, तरी सुद्धा सकाळी उठून माझा बाप कामाला गेला, हे मात्र तुम्हाला माहित नसतं पोरीनो, माहित नसतं. हे काल रात्री माझ्या आईला 102 ताप होता, मेडिकल मधली एक गोळी तिनं खाल्ली, पोरगीचं कॉलेज पोरगीची शाळा चुकायला नको म्हणून सकाळी 6 वाजता उठून तिनं मला डबा करून दिला, हे मात्र तुम्हाला माहित नसतं पोरीनो. का ग? पहिला प्रश्न आहे माझा. ए तुला माहिती आहे तुझ्या हातात मोबाईल कसा आलाय? नाही माहिती. तुला फक्त एवढंच माहिती आहे. काय माहिती आहे तुला? माझ्या पप्पांनी मला अँड्रॉइडचा मोबाईल घेऊन दिला, आणि त्या मोबाईलसाठी मी हट्ट केला होता, त्या मोबाईलसाठी मी आई समोर रडले होते, आणि मग मला पप्पांनी मोबाईल दिला, 20,000 मोबाईल दिला. एवढंच तुला माहिती आहे. आता आई तो मोबाईल कसा आला? मी अभ्यासलाय, मी अभ्यास केलाय. कसा आला ऐक, ज्या वेळेला तू तुझ्या मैत्रिणींचा मोबाईल बघतेस आणि घरी जातेस, आणि ज्या वेळेला तू आईला सांगतेस ना, आई मला मोबाईल पाहिजे नाहीतर मी अभ्यास करणार नाही, 6 वाजता सांगतेस, 6 वाजता आई तुला समजावत असते. पोरी, हे पोरी, नको ग, नको. ऐक, बापाला कर्ज झालंय ग, बाप खचलाय ग, आर्थिक स्थिती ढासळ आहे त्याची, आहे त्या मोबाईल वरती चालव पोरी, पुढच्या महिन्यात देईल की घेऊन बाप मोबाईल. तू ऐकत नाही आईच. आईला काय म्हणतेस? आई मी नाही शाळेला जाणार, 8 वाजता बाप घराकडे येतो, मी बघितलंय, 8 वाजता बाप घरी येतो, जेवायला बसतो, एक घास मुखात घालतो, दुसरा घास हातात असतो, आणि तुझी आई तुझ्या बापाला म्हणते, अहो पोरगीला मोबाईल घेऊन द्यायचाय नाहीतर पोरगी अभ्यास करणार नाही म्हणते. तोंडातला घास कसा तरी बाप गिळतो, हातातला घास त्यास ताटात ठेवतो, भरलेल्या ताटावरून रात्रीच्या 8 वाजता तुझा बाप उठतो, पळत पळत कुठल्या तर मित्राकडे जातो, आणि मित्राला म्हणतो, पोरगीला मोबाईल घेऊन द्यायचा आहे, पोरगी 12वीला आहे, पोरगी 10वीला आहे, माझ्याकडे 5,000 रुपये आहेत, मला 15,000 उसने पाहिजे, पुढच्या महिन्यात देतो. पोरी, तुझ्या हातातल्या मोबाईलसाठी तुझा बाप त्याच्या मित्राजवळ भिकाऱ्यासारखा झुकलाय पोरी, भिकाऱ्यासारखा झुकलाय. दुसऱ्या दिवशी एक नवीन मोबाईलचं बॉक्स तुझ्या हातावरती आणून ठेवतो, तू उघडतेस, त्या स्क्रीनवरती
बापाचा फोटो नसतो, त्या स्क्रीनवरती आईचा फोटो नसतो, पण ज्यांनी आयुष्यात आमच्यासाठी काहीच केलं नाही त्यांना आदर्श मानून त्या हिरोचे त्या हिरोईनचे फोटो आम्ही आमच्या स्क्रीनवर ठेवून फिरतो. पण जो तीळ तीळ बाप तुटला तुझ्यासाठी, तुझ्यासाठी ज्या बापानं भीक मागितले त्या बापाचा फोटो मात्र नसतो पोरीनो. पोरानो पहिला प्रश्न आहे माझा, का आणि कशासाठी? ए तुम्हाला सांगू, ऐका. तिथं गेलो, तिथं लांबून मला पुतळा खऱ्या अर्थानं अहिल्याचा वाटला. मी पहिल्यांदा आलो होतो, बघितलं लांबून मला अहिल्या होळकर यांचा पुतळा वाटला. जवळ गेलो, आदितीचा पुतळा बघितला. ऐका आता, खाली MS वाचलं आणि तिच्या बापाला मी विचारलं तर बापानं अभिमानानं सांगितलं, सर कोलंबिया विद्यापीठातून MS झाले. बाप सांगत असताना ना वाघासारखी छाती अशी वरती होती. कोलंबिया विद्यापीठ, आणि त्यावेळेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझ्या डोळ्यासमोर येऊन गेले. सब करोल पोरानो ऐका, पोरीनो ऐका, जास्त वेळ मी घेत नाही, थांबतो इथं. पण थांबत असताना हे तुम्हाला कळणं काळाची गरज आहे म्हणून आलो आहे. अभ्यास कसा करायचा हे सांगायला इथं हजारो शिक्षक बसलेले आहेत, पण अभ्यास का करायचा हे तुमच्या काळजामध्ये पेरून जाणार आहे पोरानो. ए 1913 ला बाबासाहेब अमेरिकेला गेले. सयाजीराव गायकवाड यांची 11.5 पाऊंडची स्कॉलरशिप बाबासाहेबांना मिळाली आणि बाबासाहेब कोलंबिया विद्यापीठाला गेले. ऐका, 5 मिनिटांमध्ये तुमच्या काळजामध्ये पेरतो. बाप काय आहे आणि बापासाठी काय करायचं असतं? 1913 ला बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठातून MA केलं. MA नंतर PhD केली आणि त्यानंतर बाबासाहेब इंग्लंडला गेले. इंग्लंडमध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल सायन्स येथून बाबासाहेबांनी 3 पदव्या घेतल्या. MSc केलं, DSc केलं आणि बार ऍट लॉ ग्रेस इन मधून बाबासाहेब वकील झाले. या 3 पदव्या बाबासाहेबांनी घेतल्या. त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर आहे बाबासाहेब आले. ज्यावेळेला आदिती कोलंबिया विद्यापीठात शिकली हे मला कळालं तेव्हा बाबासाहेब माझ्या डोळ्यासमोर तैनातले. आता ऐका, इंग्लंड मधून लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल सायन्स येथून बाबासाहेबांनी 2 पदव्या घेतल्या, MSc आणि DSc, आणि तिसरी पदवी बार ऍट लॉ ग्रेस इन मधून इंग्लंड मधूनच घेतली. आणि या 3 पदव्यांचा कालावधी 8 वर्षाचा होता हे बाबासाहेबांनी लिहिलेलं मी तुमच्या समोर सांगतोय. या 3 पदव्यांचा कालावधी 8 वर्षाचा होता. 8 वर्ष म्हणजे या 3 पदव्या जर प्राप्त करायची असतील तर विद्यार्थ्याला 8 वर्ष मेहनत करावी लागते. 8 वर्ष बाबासाहेबांनी 8 वर्षाचा अभ्यासक्रम फक्त 2 वर्ष आणि 3 महिन्यामध्ये पूर्ण केला. बाबासाहेबांनी 8 वर्षाचा अभ्यासक्रम 2 वर्ष आणि 3 महिन्यामध्ये पूर्ण केला. आणि ऐका आता, तुम्हाला असं वाटेल म्हणून बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं आहे. बाबासाहेब म्हणतात तुम्हाला असं वाटेल मी प्रचंड विद्वत्ता आणि बुद्धी घेऊन जन्माला आलो म्हणून 8 वर्षाचा अभ्यासक्रम 2 वर्ष आणि 3 महिन्यामध्ये पूर्ण केला. चूक, सामान्य मुलासारखाच मी होतो. इयत्ता पहिली पासून BA पर्यंत म्हणजे पदवी पर्यंत जर माझे मार्क्स बघितले तर मी कधीच प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालो नाही, मी द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालो नाही. तर बाबासाहेब इयत्ता पहिली पासून पदवी पर्यंत तृतीय श्रेणीमध्ये म्हणजे फक्त पास होत गेले, सामान्य मुलासारखं पास होत गेले. पण बाबासाहेबांनी या 2-3 पदव्या 8 वर्षाच्या 2 वर्षामध्ये मिळवल्या. कारण का माहितीये का? बाबासाहेब सांगतात पुस्तकाचं पान जेव्हा मी उघडत होतो तेव्हा पुस्तकाच्या पानावरची वाक्य मला नंतर दिसत होती,
पुस्तकाच्या पानावर अगोदर मला माझा बाप दिसत होता. ऐका नका टाळ्या वाजू, फक्त मी काय सांगतोय काळजात घ्या. पोरांनो, बाबासाहेब सांगतात पुस्तक उघडलं की मला माझा बाप दिसायचा. कोणता बाप? जो बाप रात्रीच्या 2 वाजेपर्यंत माझ्या उशाला जागा राहायचा आणि रात्रीच्या 2 वाजता मला अभ्यासाला उठवून बसवायचा आणि माझ्या पायाजवळ झोपी जायचा. तो माझा बाप मला पुस्तकाच्या पानावरती दिसत होता. रामजी आंबेडकर मला पुस्तकाच्या पानावरती दिसत होता. एखादं पुस्तक जर मी माझ्या बापाला मागितलं तर बापाच्या खिशामध्ये एक आणा सुद्धा नसायचा, पण माझा बाप मला सांगून जायचा, भीमा येताना पुस्तक घेऊन येतो. आणि माझ्या पुस्तकासाठी त्याच्या मित्राकडे जाऊन भीक मागायचा, भीमाला पुस्तक घेऊन द्यायचंय रे, भीमाला पुस्तक घेऊन द्यायचंय, मला जरा उसने पैसे देशील का, माझी पेन्शन आल्यानंतर तुझे पैसे मी परत करतो. माझ्या पुस्तकासाठी, माझ्या शिक्षणासाठी भिकाऱ्यासारखा झुकणारा माझा बाप मला पुस्तकाच्या पानावरती दिसत होता. आणि मी ठरवलं होत, जीव गेला तरी 72 माझ्या बापाची मान झुकता कामा नये. हे पोरीनो आणि हे पोरानो, तुम्हाला माझा पहिला प्रश्न आहे. तुम्हाला तुमचा बाप कळाला आहे का? तुम्ही तुमच्या बापाला फसवत तर नाही ना? एक पोरगी आयुष्यातून निघून गेल्यानंतर तो बाप खचला नाही तर माझ्या आदिती सारख्या हजारो पोरी तयार झाल्या पाहिजे. या संघर्षानं पेटून उठला आणि तो बाप तुम्हाला तुमच्या पोरी मानतो, त्याला तुम्ही न्याय देता का पोरीनं? तुम्हाला वाटतं मी बापाला कसं फसवलं? ज्या बापानं मोबाईल घेऊन तुम्हाला दिला त्या बापाला मी कसं फसवलं पोरीनो? फक्त आज डोळे झाका. ए पोरानो, आज डोळे झाका आणि ज्या बापानं भीक मागून तुमच्या हातामध्ये मोबाईल ठेवलाय त्या मोबाईलवर आम्ही कोणाला किती मेसेज पाठवतो तुमचं तुम्ही विचार करा पोरीनो. तुम्ही तुमचं चारित्र्य तर विकत नाही ना पोरीनो? तुम्ही तुमचं चारित्र्य तर विकत नाही ना पोरानो? ए घरी गेल्या गेल्या अगोदर बापाला जाऊन मिठी मारायची, कारण एकदा का आयुष्यातून बाप निघून गेला कि नंतर डॉक्टर व्हाल, इंजिनियर व्हाल, करोडो रुपये मिळवाल, पण तेवढी संपत्ती कोणाच्याही पायावर जरी ओतलात तरी बाप मिळणार नाही पोरीनो. पोरानो, बाप मिळणार नाही. म्हणून तू शाळेत असताना तिकडे हृदय धड धड करत असत त्या बापाच. पोरगी घरी आली का? पोरगी घरी आली का? ए पोरीनो, बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप लहानपणी निघून गेलाय. 2 वर्षाची होतीस ना, खांद्यावर घेऊन नाचलाय तुला. 1 वर्षाची होतीस ना, आंघोळ घातले तुला, दीदी दीदी करत तुझ्या माग फिरलाय. 1 घास चिवसा, 1 घास खाऊसा म्हणून तुला त्यानं भरवलेला आहे. आता तू 9वीला आलेस ना, तुला बाप कळत नाही पोरी, बापाशी बोलायला वेळ नाही पोरी. तुला फक्त ताप आला तर रात्रभर तुझ्या उशाला बसून माझी दीदी दीदी करत ओल्या पाण्याच्या फडक्याच्या पट्ट्या तुझ्या डोक्यावर ठेवल्या देणार. रात्रीची लाईट गेली तर पोरगीची झोप मोड नको, माझी राणी आहे ती, माझी प्रिन्स आहे, म्हणून टॉवेल घेऊन वार घालत बसलाय तुला. लाईट आल्यानंतर फॅन लावून मग तुझ्या शेजारी झोपलाय का तुझा बाप?
दीदी चल तुला मी शाळेला सोडायला येतो म्हणून चालवत तुला कुत्रा मांजर पक्षी दाखवत शाळेच्या गेट मध्ये आणून सोडलं ग तुला आणि जाताना तुझ्या बाईला सांगून गेला पोरगीकडे लक्ष द्या ए पोरगी जन्माला आली म्हणून प्रत्येक जण म्हणाला अरे पोरगी कशी काय तर प्रत्येकाला छड्डू ठोकून सांगितलं माझी लक्ष्मी माझ्या पोटाला आली ए पोरी त्या बापाच्या नरड्यावर पाय तर ठेवत नाहीस ना तू रात्रीच्या अभ्यासाच्या नावाखाली तू नको ते उद्योग तर करत नाहीस ना ज्या बापानं हातामध्ये मोबाईल ठेवला त्या मोबाईलवर अजून कोणीतरी बॅलन्स मारत नाही ना पोरी तू लाचार नाही झालीस ना बाप नाही बोलू शकत शिक्षक नाही बोलू शकत हे माझा तिरस्कार केला तुम्ही तरी चालेल पण मी बोलणार माझा जन्मच त्याच्यासाठी आहे ओरिनो मी बघितलंय ते सांगतो तुम्हाला एक वेळ नाही डॉक्टर झाला तरी चालेल विचारपूर्वक शब्द वापरतोय एक वेळ नाही डॉक्टर झाला तरी चालेल एक वेळ बारावीला नापास झाला तरी चालेल एक वेळ नाही इंजिनियर झाला तरी चालेल बेहतर पण आयुष्यात असं कुठलंच काम करू नका ज्याच्यामुळे तुमच्या बापाला मान खाली घालावी लागेल ए पोरी ना हे वाक्य घेऊन जा कुठल्या पुस्तकात नाहीत मिळणार तुम्हाला जीव तुटतो माझा कारण तुम्ही माझ्या पोर्या तुम्ही माझ्या लेकी आहात तुम्ही माझी बाळ आहात तुमच्या एवढं पोरग मला आहे तुमच्या एवढी पोरगी मला आहे मेल्यानंतर बापाला जाळतात चूक मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत मेल्यानंतर त्याचं निर्जीव शरीर फक्त जाळतात पण जर तुमच्यामुळं तुमच्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी रोज बाप घरात मरत असतो पोरी ए ऐक तुझ्यासाठी सगळ्यात जास्त रडणारा बाप मी बघितलाय मी बघितलाय सांगतो तुला तुला सांगतो कारण तुला अर्धा अर्धा सिनेमा माहिती आहे तुला पूर्ण सिनेमा माहिती नाही पुरी ए ऐक पोरे महाराष्ट्राचा बाप पळत येतो माझ्याकडे सर पोरगीचं लग्न ठरलंय सर या या तारखेला लग्न आहे सर पोरगीचं याल आणि चार अक्षर तिच्या मस्तकी टाकाल तर पोरगीच्या आयुष्याचं कल्याण होईल सर या ना सर या जातो मी लग्न मंडपात असाच मंडप असतो हे पोरी नो ऐका काळाची गरज आहे म्हणून सांगतोय काळाची गरज आहे बघितलाय मी बाप त्या लग्न मंडपात सुद्धा असाच मंडप असतो हजारो लोक लग्नाला असतात साडेबाराचं तांदूळ असत तांदूळ पडत दीड पर्यंत पंगती उठतात दोन पर्यंत पंगती जेवणाच्या उठतात बाप सगळीकडे फिरत असतो नवऱ्याबरोबर बावल्यावरती तू उभी असते जल्लोष चाललेला असतो आनंद चाललेला असतो तीन वाजता मंडप खाली होतो जिकडे तिकडे सगळे निघून जातात चार वाजता नवऱ्याबरोबर त्या लग्नाच्या बावल्यावरून तू खाली उतरतेस आणि तू जाणार आता कायमची पोरी तेव्हा तुझी आई अगोदर हंबरडा फोडते ए पोरी आज रात्री तू मला घरात दिसणार नाहीस पोरी 21-22 वर्ष तुला जपलं की ग पोरी आणि आज रात्री मी कोणाला हात मारायची ताई म्हणून तुझी आई हंबरडा फोडून रडायला लागते लग्न मंडपात जशी तुझी आई रडायला लागते तसा तुझा भाऊ रडायला लागतो लहानपणापासून तुझ्या बरोबर भांडला ग तो तुझ्यावर बंधन त्यानं घातली ग पण तो भाऊ सुद्धा रडायला लागतो ग ताई मला माफ कर ताई ए ताई मला माफ कर ग मी तुला खूप त्रास दिला तुझ्याबद्दल नको ते मी पप्पांना सांगितलं पप्पाचा मार तुला करवला ए भाऊ आहे तो तुझा रडतो ग त्या लग्न मंडपात हंबरडा फोडून तुझा भाऊ रडतो तुझ्या मैत्रिणी रडतात पाहुणे पै रडतात सगळे रडतात ए पोरी पण त्या मंडपात बाप मात्र हसत उभा राहतो सगळ्यांना सांगतो पोरगीला जाऊ दे पोरगीला जाऊ दे ए
पोरगीचं लग्न ठरलंय, जाऊ दे पोरगीला, हसत घालवा पोरगीला, हसत घालवा माझ्या लेकीला, कोणी रडू नका, नवीन आयुष्याची सुरुवात आहे, चाल ग पोरे, हात धरतो बाप, हात धरतो बाप, हात धरतो बाप आणि गाडीत बसवतो, दरवाजा तुझ्या गाडीचा बंद करतो आणि बाप मंडपात उभा असतो, तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटत लहानपणापासून बापानं असंच केलं, मला ओरडला, माझ्या बंधनं टाकली आणि आज सगळा मंडप रडत होता पण माझा बाप रडला नाही. ए पोरी, चूक पोरी, चूक. अर्धा सिनेमा माहितीये, पुढचा मी सांगतो पोरी तुला. जशी तुझी गाडी निघून जाते ना लग्न मंडपातून, येऊन त्या लग्न मंडपात उभा राहतो, मंडपवाल्याला बोलवतो, ए इकडे ये रे, ऍडव्हान्स किती दिला होता, किती पैसे राहिलेत, हे तुझे पैसे. ए जेवणवाला इकडे ये रे, तुझे किती पैसे द्यायचे राहिलेत, हे तुझे पैसे. ए बस्तावाला आलाय का रे, कपडेवाला आलाय का, बोलवा त्याला, बोलवा परत माझ्याकडे पैसे राहतील ना, राहतील, आता सगळ्यांचे भागू दे. ए कपडेवाला इकडे, तुझे किती पैसे, हे तुझे पैसे. ए ए ते साऊंडवाला त्याचा बोलवा, हे वाजंत्रे, ए पोरी. संध्याकाळी 7 पर्यंत त्याच लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, आयुष्यभर साठवलेलं कर्ज काढून सगळ्यांना वाटतो, कारण का माझी पोरगी सुखी राहिली पाहिजे. तुझा बाप त्या लग्न मंडपात भिकारी होतो, तुझा भाऊ म्हणत असतो, पप्पा चला की घरी, पप्पा चला की घरी. ए संध्याकाळी 8 वाजता तुझा बाप घरी पळत पळत जातो आणि घरातल्या तुझ्या प्रत्येक वस्तूला पकडून पकडून हंबरडा फोडून पोरी रडतो ग. 1000 वेळा आपलं मस्तक त्या आईच्या खांद्यावर आपटून आपटून रडतो, आपटून आपटून रडतो, आपटून आपटून रडतो. हे माझी लेक, माझी लेक, माझी लेक. हे पुरी, आयुष्यात सगळ्यात जास्त तुझ्यासाठी जर कोण रडत असेल तर तो तुझा बाप आहे पुरी. मग त्या बापाला तू मान खाली घालायला लावणार आहेस का? हे पोरा, बापाला मान खाली घालायला लावून तू जगू शकणार आहेस का रे पोरा? ए पोलीस स्टेशनला बोलवतात मला, थांबतोय तर जास्त वेळ मी घेत नाही तुमचा. पोलीस स्टेशनला बोलवतात, सर या पोरगीला दोन गोष्टी समजावून सांगा सर या. पोलीस स्टेशनला मी जातो, तिथला भयानक सीन बघतो आणि अरे जिवंतपणी मरण मी अनुभवतो रे. तुझा बाप पोलीस स्टेशनला असा उभा असतो पोरी, बघ असा उभा असतो, असा उभा असतो, मी बघितलंय का वाघासारख्या बापाला कुत्र्यासारखं उभा राहिलेलं मी बघितलंय. ए नालायक हरामखोर, असा बाप उभा असतो आणि पोलीस स्टेशनला जिथं बाप उभा असतो ना तिथली सगळी खालची 2 फुटाची जमीन त्याच्या अश्रूनं भिजलेली असते आणि पोलिसांना ओरडून ओरडून सांगत असतो, साहेब काही करा, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, काही करा साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. 2 दिवस झालं साहेब पोरगी घरी नाही आली साहेब, 2 दिवस झालं साहेब पोरगी घरी आली नाही साहेब, कुठं असेल साहेब, काय करू मी साहेब, कसा जगू मी साहेब, काय वाटेल ते मागा साहेब, घर मी काय तयार आहे, शेत मी काय तयार आहे, पण माझ्या पोरगीला घरी घेऊन या साहेब. पोरीनं कोणीतरी एखादा छपरी तुमच्या आयुष्यात येतो 6 महिन्यासाठी आणि 20 वर्षाच्या बापानं तुम्हाला तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं असत, त्या बापाला पायाखाली घेऊन तुम्ही त्या पोराबर निघून जाता पोरीनो, लाज नाही का वाटत? ए आंतरजातीय विवाहाच्या विरोधात मी नाही, प्रेमाच्या विरोधात मी नाही, पण तुम्हाला प्रेम कळालं का, तुम्हाला बाप कळाला का? पोरीना त्या पोरासाठी निघून जाता बापाला पाया खाली घेऊन. 4 दिवसानं पोलीस तुम्हाला शोधून काढतात,
पोलीस स्टेशनला उभं करतात तेव्हा बाप असा लाचार होऊन तुझ्या समोर डोकं फोडत असतो, पोरगी घरी चल पोरी, तुझ्या आयुष्याचं मी चांगलं करतो, पोरी घरी चल पोरी, पण ज्या बापानं जन्म दिला त्या बापाला ओळख सुद्धा दाखवत नाहीस गे, आणि जे पोरग 4 महिन्यासाठी तुझ्या आयुष्यात आलं त्याचा हात धरून बापा समोरून निघून जातेस ग पोरी, याला मर्द म्हणतात का पोरानो? छत्रपती शिवाजी राजांचं रक्त आहे तुमच्यामध्ये, संभाजी राजांचं रक्त आहे, भगत सिंगांचं रक्त आहे, क्रांती सेनाना पाटलांचं रक्त आहे, कर्मवीर अण्णांचं रक्त आहे, अरे हे शिकवलं का तुम्हाला? ए जो पोरगा तुमच्या आई बापाला पायाखाली घेऊन तुम्हाला घेऊन जातो तो पोरगा कधीच तुमच्यावर प्रेम करू शकत नाही पोरी, तो नामर्द आहे, तो हेदड आहे पोरी। ए तो पोरगा तुझ्या बापासमोर उभा राहील छट्टू ठोकून सांगेल मला तुमच्या मुलीशी लग्न करायचंय, मी तयार आहे, त्यासाठी मी संघर्ष करायला तयार आहे, मी शिकायला तयार आहे, मी मोठा व्हायला तयार आहे, आणि तुम्ही नाही हात दिला तुमच्या पोरगीचा तरी सुद्धा तिच्या शिवाय राहील, पण तुमच्या पोरी बरोबर लग्न करेन, तिला घेऊन पळवून घेऊन जाणार नाही, तोच पोरगा सला मर्दन, तोच पोरगा तुझ्या प्रेम करू शकतो पोरी। मी बघितले कितीतरी उदाहरण, जाता तुम्ही आणि 6 महिन्यांनी कळत ज्याच्या बरोबर आले तो छपरी निघाला, तो मावा खातो, तो दारू पितो, त्यानं दाखवलेलं घर त्याचं नाही, त्यांनी दाखवलेली गाडी त्याची नाही, 6 महिन्यांनी तुम्हाला कळत पोरीनो आयुष्य उद्ध्वस्त झालं आपलं, आणि 6 महिन्यानं तू बापाला फोन करतेस ना पोरी, ए तेव्हा बाप म्हणतो सगळ्या जगाच्या विरोधात जायला मी तयार आहे, पोरी कुठं आहेस तेवढं सांग पोरी, मी तुला घरी घेऊन येतो, त्याला प्रेम म्हणतात पोरी, हे प्रेम फक्त तुझ्यावर तुझा बाप करू शकतो, काय झालंय तुम्हाला, ए का असं करताय, कुठला रोग लागला महाराष्ट्राला, कुठला रोग लागला माझ्या या देशाला, सावित्रीच्या लेखी ना तुम्ही, तुम्ही छत्रपतीचं नाव घेताना मुका का कुठल्या पोरगीचा हात धरून तिला फसवून घेऊन जाता रे नामर्दा, उद्या तुझ्या घरातली बहीण अशी गेली तर हत्तीसारखा तू चुकलेला असतोस, तुला विचार नाही खरं करता येत, हे नाही करता येत, जायचंय ना जा, लाख टक्के जा, पण काय कर माहितीये का, 20 वर्षाची होईपर्यंत बापाने भरवलंय ना तुला, घास घातलाय ना अण्णाचा, तू एक काम कर, जाण्याच्या अगोदर 2 दिवस बापाला सांग पप्पा माझ्या हातून तुम्हाला आज भरवायचंय, बापा आनंदानं हो म्हणाल, भरव, पण त्या अन्नामध्ये विष घाल, बापाला मार, बाप मरू दे, शेजारी त्याला जाळू देत, त्याची राख एकदाची बघ, त्याचं 13 एकदाच बघ, आणि त्याच्या माघारी पोरी निघून झाले, तू नाही सहन करू शकणार हत्तीसारखा बाप, मलाही पोरगी आहे पोरीनो, तुम्ही म्हणाल त्या पोराशी लग्न करून द्यायला आम्ही तयार आहे, पण पोरग चांगले पाहिजे, पोरग चारित्र्यवान पाहिजे, कुठल्याही जातीचं असो, हिंदू धर्मातल्या कुठल्याही जातीचं असो ते पोरग, पोरग चांगलं पाहिजे ना पोरी, मार बापाला आणि जा निघून, तुला माहित आहे का, हे मी बघितलंय परवा रे पोरानो परवा, हे तू फक्त 1 वर्षाची असताना बाप निघून गेला बघ त्या पोरगीचा, आणि आईचं तिच्या वय तेव्हा होत फक्त 24 वर्षाचं वय होत, 24 वर्षाचं वय होत त्या पोरगीचं, नवरा गेला सोडून, हे तू 1 वर्षाची होतीस, नवऱ्याचं घर सोडून आली ती बापाकडे, बापानं पण घरात घेतलं नाही, आणि समाज काय करायला लागला माहितीये का, तिच्याकडे बघायला लागला, हे वासनेनं तिच्या शरीराचा उपभोग घेण्यासाठी टकून बसला, वाघिणी सारखी उभी राहिली येणाऱ्या पुरुषाला, दादा मामा म्हणत तुला मोठं केलं, तुझ्यासाठी बाप झाले, तुझ्यासाठी आई झाली पोरी, मी आहे ना, तुझा बाप नसला तर काय झालं, मी आहे ना, तुला मोठं केलं, आणि वासनेनं भरलेलं जग तिला धंदावाली म्हणायला लागलं, तिला वेश्या म्हणायला लागलं,
पोटासाठी काम करायची ती ना, तिला धंदावादी आणि तिला वेश्या म्हणायला लागला, तरी सुद्धा तिनं तुला मोठं केलं. आणि जेव्हा तू मोठी झालीस तेव्हा त्याच आईला सोडून एखाद्या रात्री निघून जातीस पोरी. हे पोरी, त्या आईनं आता जगायचं कस? तू गेल्यानंतर अण्णाचा कण सुद्धा पोटात घेत नाही ग ती. पोलिसांना म्हणते, साहेब काही मागा, द्यायला तयार आहे साहेब. माझ्या पोरगीला फक्त घरी घेऊन या साहेब. ए पोरीनो, पुढे जाताना तुम्हाला मागचा विचार येत नाही का? शपथ घ्यायची पोरानो, जीव गेला तरी बेहतर. मित्राचं असलं म्हणून त्याला सहाय्य करायचं नाही, मैत्रिणीचं असलं म्हणून ते गुपित ठेवायचं नाही. मैत्रिणीला अशा या कामामध्ये कधीच मदत करायची नाही, किंबहुना वेळ जाण्याच्या अगोदर तिच्या आई बापाला किंवा शिक्षकांना सांगायचं, तिचा जीव वाचेल, तिचं आयुष्य वाचेल. यालाच मैत्री म्हणतात, यालाच मैत्री म्हणतात. जर खरी मैत्री नाही ना, चुकीच्या मार्गाने जाते ना, एक फोन करून मला सांगा, एक फोन करून इकडे सांगा. चुकीचं काय करू नका. बाकी तुम्हाला डॉक्टर तयार करायला हे शिक्षक आहेत, इंजिनियर तयार करायला हे शिक्षक आहेत. आणि खरंच आहे, दम आहे यांच्यात. सकाळी जे पोरग मला घ्यायला आलं होतं ना, ते कला शिक्षक पोरग, कुठं बसले आता मला माहिती नाही. ते पोरग, अशी बापासारखे शिक्षक या शाळेत आहेत. कुठलीही अडचण येऊ दे, तिथं जाऊन व्यक्त व्हायचं. काही होऊ दे, तिथं जाऊन व्यक्त व्हायचं. हे बसलेले संचालक मंडळ आहे ना, यात तुमच्या आजोबाच्या वयाचे, बापाच्या वयाचे. व्यक्त व्हायला शिका, व्यक्त. आणि माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत मी माझ्या पोरींना ताकद देणार, वा मार्गाला जाऊ देणार नाही. कारण तुम्ही माझ्या लेक्यात, आणि छत्रपती शिवाजी राजा माझा बाप आहे, माझा बाप आहे. अरे याच आमच्या अण्णांनी सांगितलं होतं, ए करोडो रुपये, अरबो रुपये आणि लाखो रुपये घेऊन एक धनाडी शेठ आला आमच्या अण्णांच्याकडे, म्हणतो या शाळेचं छत्रपती शिवाजी राजांचं नाव बदलून माझ्या बापाचं नाव द्या, तुम्हाला प्रचंड धन देतो. त्यावेळेला अण्णा हसतात आणि म्हणतात, एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन, पण शाळेला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. पोरानो, बाप आहे आपला तो, त्या बापानं शिकवलंय. काय शिकवलंय? अरे आमच्या स्वराज्यातली स्त्री तर आमची आई आहे, पण शत्रूची स्त्री सुद्धा आम्हाला आमच्या आई सारखी आहे, हे जगाला संदेश देणारा छत्रपती शिवाजी राजाचं रक्त तुमच्या आमच्यात आहे. पोरींना हात नाही घालायचा पोरानो, नो. ज्या वयात जे करायचं त्या वयात तेच झालं पाहिजे. अभ्यासच करायचा, स्वतःला सिद्ध करायचं. राजासारखं पोरगं आयुष्यात येईल, राणीसारखी पोरगी आयुष्यात येईल, मानानं येईल. शारीरिक सुख लय क्षणिक आहे पोरीनो, शारीरिक सुख घ्यायचं, पण कसं? मानानं, ज्याच्यामध्ये पावित्र्य असलं पाहिजे, ज्याच्यामध्ये चारित्र्य असलं पाहिजे. आणि बाप तुझा खंबीर आहे तुझ्यासाठी, काळजी करू नको. शिक्षक खंबीर आहेत तुझ्यासाठी, काळजी करू नको. हे पाहिजे मला. ही कोण आहे रे? ही कोण आहे? ही आपली जबाबदारी आहे. मी थांबतो इथं, आता जास्त वेळ घेत नाही, इथंच थांबतो. ही आपली जबाबदारी आहे. घरातून सुरक्षित ही शाळेत आली पाहिजे, आणि शाळेतून सुरक्षित ही घरी गेली पाहिजे. ही जबाबदारी आपली आहे, कारण ती आपली मैत्रीण आहे, ती आपली ती आपली बहीण आहे. आणि ही जबाबदारी शाळेतल्या प्रत्येक पोराची आहे. मिशी वाढवायची ना, तर या मिशीची जबाबदारी कळाली पाहिजे. दाढी वाढवायची ना छत्रपतींच्या सारखी, तर या दाढीची जबाबदारी कळाली पाहिजे. मिशीला पीळ देताना साला रक्त उसळलं पाहिजे. कल्याणचा सुभेदार म्हणतो, ओ शिवबा रहा है चलकर, कल्याण पर शिवबा रहा है चलकर,
हमारी जितनी भी संपत्ति है वो लेकर चलो यहां से भाग जाएंगे विजापुर। क्या एक सरदार सुबेदार अलमन तो हमारी संपत्ति लेकर तो हम भाग जाएंगे घोड़े पर सवार होकर, लेकिन हमारी बीवी बच्चिया इनको कैसे ले जाएंगे, इनका क्या करेंगे। क्या अपने दाढ़ीला कुरड़त कुरड़त तो सुबेदार मन तो हमारी बीवी बच्चिया इनको इधर ही छोड़ दो, क्योंकि शिवबा किसी औरत के इज्जत पे हाथ नहीं डालता ना किसी को डालने देता है, रखता है। वह खून कहो किस मतलब का जिसमें उबाल का नाम नहीं, वह खून कहो किस मतलब का जो आ सके देश के काम नहीं। वे बोले स्वतंत्रता के खातिर बलिदान तुम्हें करना होगा, तुम बहुत जी चुके हो जग में लेकिन आगे मरना होगा अपने देश के लिए, इस देश के मिट्टी के लिए, समझ लो। या तुम्हें आज घरी जायच, पहिल्यांदा बापाला मिठी मारायची, एक वेळ कुठल्या देवासमोर नाही चुकला तरी चालेल, हिंदू आहे हिंदू आहे, हिंदू धर्मा जन्माला आलोय आणि शेवटच्या श्वासापर्यंत भारतीयच असणार, कारण बाबासाहेब माझा बाप आहे। हे ऐका, हिंदू आहे तरी सांगतोय जबाबदारीने सांगतोय, एक वेळ कुठल्या देवासमोर नाही चुकला तर चालेल, पण घर सोडताना आई बापाच्या पाया पडूनच घरातनं बाहेर पडायचं, शाळेच्या गेटमध्ये प्रवेश करताना त्या गेटला नमस्कार करूनच आत यायचं, कारण तुम्हाला घडवणार खरं मंदिर म्हणजे तुमची शाळा आहे, आणि शाळेत आत येताना पहिला शिक्षक जो पुढे येईल त्याला नमस्कार केल्याशिवाय पुढे जायचं नाही, कारण खऱ्या अर्थानं तो तुमचा देव आहे जो तुमच्यातला माणूस बाहेर काढून माणसाला घडवतो। लक्षात या की शाळा म्हणजे आपलं मंदिर आहे, शिक्षक म्हणजे आपला देव आहे। या गोष्टी घ्या, मी तो थांबतो, थांबणं काळाची गरज आहे, खूप बोलावंस वाटतं, आणि तुम्हीही अजून 4 तास उठणार नाही हेही मला कळतं, पण प्रत्येक हे मी तुमचं ऑपरेशन केलेलं आहे, तुमचं हृदय फाडून तुमचं मन फाडून त्याच्यामध्ये पेरून त्याला टाके घालून मी तुम्हाला, तुम्ही वाघिणच होता फक्त थोडं विसरला होता, त्या वाघिणींना मी जाग केलंय, त्या वाघांना मी जाग केलंय। मुखातून काही चुकीचा शब्द माझ्या गेला असेल तर मला माफ करा, मला माफ करा, ए बापाच्या नात्यानं माफ करा, पण जे काय आवडलं ना तुम्हाला ए ते माझ्या गुरुवर यांनी माझ्यामध्ये पेरलं, माझ्या आईने माझ्यामध्ये पेरलं, ते मी तुमच्यामध्ये पेरलं। उद्यापासून परिवर्तन मला बघायला मिळेल, या क्षणापासून नक्की बघायला मिळेल, कारण आयुष्य खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे। रोज व्यायाम करा, व्यायाम झाला पाहिजे। आज या वयामध्ये तालमीत हात टेकला की 500 चोर एका वेळेला मारतो, किती मोजून घ्यायचे। या वसंत हंकरेकडून हात टेकला की 500 पायात बूट घातला की कमीत कमी 15 किलोमीटर प्लसच पळतो। परवाची मॅरेथॉन पळालो 21 किलोमीटर 4 दिवसापूर्वी, 1 तास 43 मिनिटांमध्ये 21 किलोमीटर पूर्ण। पळा, धावा, चांगलं खा, रोज व्यायाम करा, रोज छट्टू ठोका साला, ए किती पण फेरीन लावली लाव की तू, किती पण लाव, चांगला 4 इंचाचा पोतीला कर, पण एकदा उन्हात फिरून आलीस नाही हाय असं डुक्कर परत। हे फसव सौंदर्य आहे, पण ज्या वेळेला लेकींना शिकवण्यासाठी ए पुण्याच्या रस्त्यावरून माझी सावित्री आई चालली होती, तिच्या अंगावरती शेण फेकलं, तिच्या अंगावरती चिकल फेकला, तरी सुद्धा लेकींना घडवण्यासाठी तिच्या चेहऱ्यावरचं जे स्मित हास्य होत ना त्याला खऱ्या अर्थानं सौंदर्य म्हणतात, लक्षात घ्या। अरे औरंगजेबाच्या दरबारात संभाजी राजा होता आणि औरंगजेबा म्हणत होता, बोल संभा हम तेरी जान बख्श देंगे, हमें सिर्फ तेरा स्वराज्य चाहिए, रथ हमारे चरणों में। त्यावेळेला ते पोरगा म्हणत या देवाचे तुकडे केले तरी चालतील, माझ्या आबा साहेबांचं स्वराज्य तुझ्या चरणावर ठेवणार नाही। त्यावेळेला जे हास्य संभाजी राजांच्या चेहऱ्यावर होता त्याला खरंच सौंदर्य म्हणतात पोरानो। हे सौंदर्य घ्या आणि जगा, पुन्हा कधी वेळ आली तर तुमच्या भेटीला हा तुमचा बाप, शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासाठी जगायचं,
हेच मी ठरवलेलं आहे आणि हेच माझ्या आयुष्याचं अंतिम सत्य आहे. माझं मरण कसं असावं हेही मी बघितलंय. लाखो लेकरांच्या समोर व्याख्यान देतोय आणि तिथं माझा श्वास जावा आणि तुमच्या चरणावरती माझा देह पडून मला मृत्यू यावा हेच मी ब्रह्मांडाला मागतोय. लक्षात घ्या, तुमच्यासाठी जगायचं आहे. तर मला प्रत्येक बाप हसताना बघायचं आहे, मला प्रत्येक आई हसताना बघायची आहे, मला प्रत्येक शिक्षक हसताना बघायचं आहे आणि मला प्रत्येक शाळेच्या भिंती आनंदाने ओरडून ओरडून सांगताना बघायच्या आहेत. हे पोरग माझ्या चार भिंतीमध्ये शिकून बाहेर पडल्या साला तो दिवस येणार, लवकर येणार. भीत आपण सोडायचा नाही. या विचार मंचाच्या पात्रतेचा आपण मला समजलात, या विचार मंचावरती आपण मला बोलवलात. पहिला फोन कोणाचा आला मला माहिती नाही, कदाचित त्या लेकरानं मला फोन केला होता. मीही आलो, काल वर्ध्यामध्ये होतो, हिंगण घाट नागपूर जवळ होतो. रातोरात प्रवास करून मी इथं सकाळी पहाटे 3 वाजता आलोय. 2 तासाची झोप घेतली, 6 उठलो, वर्कआउट केला, 8 तर कपडे घालून तयार होतो. इथून पुढे आता